नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या पॉडकास्टमध्ये ज्याचं नाव आहे समजून घेऊया. कारण समजून घेतल्या त्या बऱ्याच गोष्टी सोप्या वाटतात. आजचा आपला विषय आहे योग्य आहार आणि पोषण. आपण काय खातो, कसं खातो, केव्हा खातो याचा आपल्या शरीरावरच नाही तर मनावरही मोठा परिणाम होतो. आणि हेच जाणून घेण्यासाठी आज आपल्याबरोबर जुडले आहे एक होलिस्टिक आणि वेलनेस कोच. ते एक डायटिशियन आहे आणि स्वतःचा हॅपीनेस क्लब सुद्धा चालवतात. प्लीज वेलकम करूया केतन केदारे यांना. केतन, स्वागत आहे तुझा माझ्या पॉडकास्ट वरती. सो थँक्यू सो मच अल्पना. आपण मला या पॉडकास्टमध्ये बोलावलं आणि मला फार आनंद होतोय की आपण लेट्स अंडरस्टँड मध्ये काहीतरी एक युनिक गोष्ट करणार आहोत. थँक्यू सो मच. नाही, तुमचं मार्गदर्शन खूप खूप महत्वाचं आहे माझ्या लिस्नर्ससाठी पण. तर वळूया आपल्या मेन टॉपिक किंवा मेन विषयाकडे. तो आहे पौष्टिक आहार. आणि समजून घ्या तुमच्याकडनंच, म्हणजे बॅलन्स डाएट म्हणजे नक्की काय, आणि या धावपळीच्या जीवनात ते मेंटेन कसं करायचं आपण. बरं, नक्की. संतुलित आहार म्हणजे फारच सोपी गोष्ट आहे तसं पाहायला गेलं तर. मायक्रोन्यूट्रियंट्स ज्याच्यामध्ये प्रोटीन, कार्बोदके आणि फॅट्स असतात, आणि दुसरं मायक्रोन्यूट्रियंट्स जे आपल्याला थोड्या प्रमाणात लागतं, ज्याच्यामध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात. तसं पाहायला गेलं तर आपल्या शरीरामध्ये साधारण 32 व्हायटल न्यूट्रियंट्सची आवश्यकता असते डेलीमध्ये. सो विटॅमिन ए पासून मिनरल्स हेड पर्यंत प्रत्येक ट्रेस एलिमेंट जो असतो तो महत्वाचा आहे. बरोबर. तर सिंपल भाषेमध्ये सांगायचं झालं तर आपल्या शरीरासाठी उत्तम प्रकारचं प्रथिने. ओके. प्रथिने कोणतं लागणार आहे हेही समजून घेणं गरजेचं आहे. असं वालं प्रथिने आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे जे आपल्या शरीरामध्ये पटकन डिझॉल्व्ह होतं. ओके. मी सांगताना नक्कीच आपल्या सर्व लिस्नरला सांगू इच्छितो, तुम्ही काय खाता याहून जास्त महत्वाचं हे आहे की आपली बॉडी काय ऍब्झॉर्ब करते. भलेही तुम्ही सोनं खाता पण ते शरीराला ऍब्झॉर्ब होत नसेल तर ते लागणार नाहीये. सो प्रथिने चांगल्या प्रकारचं खाणं गरजेचं आहे. सेकंड गोष्ट, हाय क्वालिटी ऑफ फायबर. साधारण आपल्या प्रोटीनमध्ये जर पाहायला गेलं तर तुम्ही नॉर्मल व्यक्ती असाल, तुम्ही काही काम करत नाहीये तरी सुद्धा आपल्याला डेलीमध्ये 1 ग्रॅम पर 1 kg एवढं प्रोटीन लागणार आहे. आणि जर तुम्ही असे इंडिव्हिज्युअल असाल की जे हालचाल करतायत, काही ना काहीतरी हसल करताय, रोजच्या रोज काम करताय, तरी सुद्धा आपल्याला 1.2 to 1.5 ग्राम्स ऑफ प्रोटीन डेली लागणार आहे फॉर 1 kg. ओके. जर तुम्ही समजा पकडून चला 60 किलोचे असाल तर साधारण 75 ग्राम इतकं चांगल्या प्रकारचं प्रोटीन तुम्हाला डेली लागणार आहे. सेकंड आहे फायबर. तर फायबर हा विषय पाहायला गेला तर आपल्या डोळ्यासमोर ना लिटरली ते काकडी, बीट, टमॅटो, गाजरच येतं. तर तसं नाहीये म्हणजे. ओके. फायबर अनेक गोष्टींमधून तुम्हाला भेटतं. चांगल्या प्रकारच्या भाज्या झाल्या, भरड धान्य झाली, भरड धान्यांमध्ये मिलेट्स येतात हा. कोडो मिलेट्स, त्याच्यानंतर नाचणी, ज्वार, हे सगळे गोष्टींमधून आपल्याला खूप मुबलक प्रमाणामध्ये फायबर भेटतं. त्याच प्रकारे चिया सीड्स झाले, त्यानंतर सीड्स, पंपकिन सीड्स झाले. हे अशा सीड्स तुम्ही आपल्या जेवणामध्ये नक्की वापरू शकता. ओके. तर साधारण आपल्याला डेलीमध्ये 25 to 35 ग्रॅम्स ऑफ फायबरची डेली आवश्यकता आहे, की जेणेकरून तुमचा बावल मुवमेंट हा फार चांगला राहील. आणि जसं आपल्या घराच्या दाराला एक स्टॉपर असतं, वारा आल्यानंतर तो बंद होऊ नये म्हणून, अगदी त्याच प्रकारचं स्टॉपर आपल्या शरीरामध्ये फायबर करतं. थर्ड आहे हेल्दी फॅट. हेल्दी फॅट हा फार महत्वाचा विषय. फॅट म्हटल्यानंतर बऱ्याच लोकांना वाटतं की आता आमचं वजन वाढेल. तसं बिलकुल नाहीये. हेल्दी फॅट म्हणजे तुमच्या शरीरासाठी अ, बऱ्याच काय म्हणता येईल, बऱ्याच स्त्रियांना त्यांची जी स्किन आहे फार चबी आवडत असते. स्किनला नरिशमेंट हवा असतो, राईट? हसल्यावर रिंकल्स नको. तर त्यासाठी हेल्दी फॅट लागतं. आपला जो मेंदू आहे त्यासाठी हेल्दी फॅट लागतो. ओके. नेल्स आहेत त्यासाठी सुद्धा हेल्दी फॅट आणि प्रोटीन लागणार आहे. बऱ्याचदा आपण बाहेरून सर्व गोष्टींना करायचा प्रयत्न करतो, बट हे आवश्यक नसतं, ते आतून खाणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये ओमेगा 3 झालं, थोड्या प्रमाणामध्ये ओमेगा 6 झालं. हे तुमच्या ब्रेन हेल्थसाठी, आय हेल्थसाठी फार जास्त गरजेचं आहे. आणि चौथं आणि सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे कॉम्प्लेक्स कार्बोदके. कॉम्प्लेक्स कार्बोदके मी सांगेल म्हणजे ते असे कार्बोदके जे शरीरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला लगेचच एनर्जी देतात, मात्र हळूहळू हळूहळू ते दिवसभर पुरतील. तर असं कोणतं तरी अन्न तुम्हाला चूज करणं गरजेचं आहे की ते खाल्ल्यानंतर किमान तुम्ही 3 तासापासून 6 तास काहीही न खाता तुम्ही आरामात सर्व्हाइव्ह करा. अशा प्रकारचं फास्टिंग नाही म्हणत हा मी, सर्व्हाइव्ह करा.
हे असणं गरजेचं. याला संतुलित आहार असं म्हणूयात आपण. वा, छान. खूप डिटेलमध्ये आणि छान तुम्ही बोलतात ना, एकदम स्पष्ट ह्याच्यात तुम्ही सांगितलं की काय असतं ते संतुलित आहार. मग ह्याच्यामध्ये कार्ब्सचं किती महत्व आहे? कार्ब्सला महत्व आहे की जेव्हा लोक फास्टिंग पण करतात तेव्हा ते कार्ब्स कम्प्लिटली त्याच्यामधनं काढून टाकतात? मग कार्ब्सचं महत्व कुठे आणि किती आहे? अगदी. कार्ब्स हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. जर कार्ब्स देणं बंद केलं तर आपल्या ब्रेनमध्ये सिग्नल्स नाही होणार. कार्ब्स इज इक्वल टू शुगर, चांगली वाली शुगर, जी तुम्हाला अलर्टनेस देते. बऱ्याचदा जे लो कार्ब्स डाएटवर जातात की नाही, त्यांच्यामध्ये अलर्टनेस थोडीशी कमी होते, वीकनेस जास्त होते, लॅथर्जिक जास्त होतो. कारण की शरीरामध्ये अचानकपणे तुम्ही ग्लुकोजची मात्रा कमी करून टाकलीत. बरोबर? तर कार्ब्स तेवढेच महत्वाचे आहेत जेवढे प्रथिने. हे वाईट, ते चांगलं असं काही नसून सगळ्या गोष्टींना बॅलन्स्ड आउट करणं गरजेचं आहे. मी एक उदाहरण सांगतो म्हणजे समजेल. ओके. जर तुम्ही बॉडी बिल्डर्सचा जर डाएट बघाल तर ते उकडलेलं किंवा बॉइल्ड चिकन खातात, सोबतीला राईस खातात. म्हणजे काय? चिकन इज व्हॉट? प्रोटीन. प्रोटीन. राईस इज व्हॉट? कार्ब्स. ओके. मग तसं त्यांनी वजन वाढवणं गरजेचं होतं. हम्म. पण तसं होत नाही. इट्स ऑल अबाउट तुम्ही किती प्रपोर्शन मध्ये खाताय. आपण काय करतो माहितीये चूक? आपण ना एवढा ताटभर भात घेतो आणि वरण घेतो, 2 चपात्या खातो आणि थोडीशी भाजी खातो. तिकडं सगळं गणित फसून जातं. ओके? सो कार्बोहायड्रेट खा, बट ते प्रमाणात आणि कोणते? कॉम्प्लेक्स वाले. ओके. मग हे येस. समजणं मेन म्हणजे गरजेचं आहे की कॉम्प्लेक्स कार्ब्स काय असतात आणि त्याप्रमाणे आपल्या आहारामध्ये ते चेंजेस आणणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आत्ताच्या जीवनात या धावपळीमध्ये आपण बरेचसे लोक आहोत जे ब्रेकफास्ट स्किप करतो. पण असं ऐकलंय की आपण ब्रेकफास्ट हा सर्वात महत्वाचा भाग असतो आणि तो आपण एक राजासारखा खाल्ला पाहिजे. तर ह्याच्यावर तुमचं काय मत आहे? अगदी. सकाळचा नाश्ता सर्वांसाठी आहे सुद्धा आणि नाही सुद्धा. हे पर्सन टू पर्सन डिफर करेल ऑफकोर्स, ठीक आहे. बट जर माझा टेकअवे जर बघायला गेलात तर हो, ब्रेकफास्ट म्हणजे फास्टला ब्रेक करणं. कारण की रात्रभर शरीरामध्ये तुमच्या फास्टिंग स्टेटमध्ये होतात तुम्ही, बरोबर? आणि फास्टिंग स्टेटला तुम्ही ब्रेक करणं फार गरजेचं आहे. जर ते तुम्ही नाही केलं, ब्रेकफास्ट नाही केला, तर काय होईल? तुमचा मेटाबॉलिझमचा स्पीड स्लो होऊ शकतो. ह्या मेटाबॉलिझमचा स्पीड स्लो झाल्या कारणाने क्रेविंग्ज वाढतात. होतं काय माहितीये का? अचानकपणे तुम्ही ना तसं माहिती असतं फ्रिजमध्ये काही नाहीये, तरी बऱ्याचदा असे आमचे पार्टिसिपंट दरवाजा फ्रिजचं दार ओपन करतात, बघतात आतमध्ये काय आहे की नाही आणि अगेन बंद करतात. तर ही क्रेव्हिंग्ज वाढू शकतात. आणि थर्ड आणि सगळ्यात महत्वाचं, इन्सुलिन रेझिस्टन्स असणाऱ्या व्यक्तींनी कृपया करून ब्रेकफास्ट स्किप करू नये. तर त्यांनी असं केलं, तर त्यांच्या शरीरामध्ये अनेक घटना अशा घडतील, की ते सगळे गणित उलटे पडतील. तर कृपया करून नाश्ता हा महत्वाचा आहे, असं मला तरी वाटतं. पण कोणता नाश्ता? असा नाश्ता ज्याच्यामध्ये हाय क्वालिटीचं प्रोटीन, चांगल्या प्रकारचं फॅट, चांगल्या प्रकारचं फायबर, कॉम्प्लेक्स कार्बोदके आणि 32 व्हायटल न्यूट्रिएंट्स आहेत. असं अन्न तुम्हाला दररोजच्या दररोज घेणं गरजेचं आहे. वाव. येस. ओके. पुढच्या प्रश्नाकडे वळूया, ते म्हणजे पाणी. शरीराला पाणी किती महत्वाचं आहे आणि कोणी आणि किती प्रमाणात घेतलं पाहिजे ते पाणी? येस. पाण्याचं पण सेमच आहे. तसं पाहायला गेलं तर आपल्या शरीरामध्ये 73% पाणी आहे. जसं लहान बाळ असतं त्याच्या शरीरामध्ये खूप जास्त पाणी असतं. तसं आपलं वय वाढत जातं की नाही, तसं आपल्या शरीरामध्ये डिहायड्रेशन प्रोसेस वाढत जाते. म्हणून आपली स्किन आहे ती त्यातलं जे कोलॅजन आहे ते ब्रेकडाऊन होतं. आपली स्किन असते ती थोडीशी लूज होते, रिंकली होते. तर साधारण तसं बघायला गेलं तर असं काही सरळसोट उत्तर काही नाहीये सर्वांचं. आता उदाहरणार्थ एखादा व्यक्ती कोल्ड क्लायमेटमध्ये राहतोय, तर त्याला मी मुळीच सांगू शकत नाही, की बाबा तू 4 लिटर पाणी पी, 5 लिटर पाणी पी. बरोबर? तसंच तुम्ही कुठून कुठे राहता आपण, तुम्ही काम काय करता, तुमचं जेंडर काय आहे, असे बरेच फॅक्टर देखून 8 ते 9 त्याच्यानुसार हे ठरतं. बट जर साधारण पाहायला गेलं तर इंडियन कॉन्टिनेंटमध्ये किंवा भारतीयांमध्ये साधारण त्यांनी पर 20 केजी बॉडी वेट मागे एक साधारण 1 लिटर पाणी पिलं तर पुरेसं होईल. म्हणजे साधारण दिवसभरामध्ये 3 ते 3.5 लिटर पाणी प्यावं असं साधारण आहे. ओके. आणि हो, याच्यामध्ये एक मी सांगू इच्छितो, मील्सच्या अगोदर थोडं पाणी प्या. चेक करा. ओके. हे आपण करत नाही.
होतं कसं, भूक लागली का पटकन खाऊन घ्या, तसं करू नका. मील खाण्या अगोदर एकदा चेक करा, भूक आहे की तहान आहे. 99% तुम्हाला तहान लागलेली असणार आहे, चेक करा. थोडं डिले करा आणि तुमचा जो बायो क्लॉक आहे रिदमला, त्याला सेट करा. आपण वळूया स्ट्रेसफुल ईटिंगकडे. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला भूक लागली नसते, जसं तुम्ही म्हणालात की भूक लागली नसते, पण आपलं मन जे आहे ते उठसूट पटकन जवळ काय दिसलं की आपण पटकन खायला जातो. हे स्ट्रेसफुल ईटिंग अवॉइड कसं करायचं? कारण बऱ्याचदा असं होतं की अरे मला उद्या इंटरव्ह्यू आहे तर मला स्ट्रेस आलाय, तर पटकन चॉकलेट घेतलं किंवा चिप्स घेतले, आपल्या जवळ जे काय असेल ते घेतं. तर हे अवॉइड कसं करायचं, म्हणजे शरीरामध्ये किंवा मनापासनं बेसिकली? बरं. तर जर तसं बघायला गेलं तर तुम्ही याला संपूर्णपणे अव्हॉइडही करावं असंही नाहीये आणि हे नुकसानदायकही असेल असंही काही नाहीये. प्रत्येका शरीरामध्ये याचा वेगवेगळा इफेक्ट होईल. बट तसं बघायला गेलं तर याला तुम्ही टाळता कसं येईल तर हे खूपच महत्वाचं. सुरुवात तुम्हाला मी सांगितलं, कधी पण जेवणाची फायबरने करा. हे फार मी सूत्र जे सांगतोय याला कोणीही अवलंबू शकतो. जेवणाची सुरुवात फायबरने, त्यानंतर प्रथिने, त्याच्यानंतर फॅट आणि त्याच्यानंतर कार्बोदके कॉम्प्लेक्स वाले. जर अशा प्रकारे जर तुम्ही खात असाल तर तुम्हाला मुळी क्रेव्हिंग होणार नाही. ओके. किंवा स्ट्रेस इटिंग का होते बरं आपल्या शरीरामध्ये? तर हंगरचे साधारण अनेक काय म्हणता येईल उदाहरणं आहेत. म्हणजे पकडून चला, मी आता जातोय रस्त्याने, तर मला चांगलासा स्मेल आला, तर नोज हंगर असेल. मला असं डोळ्याने दिसलं की अरे मस्तपैकी पाणीपुरी भेटते, तर ती आय हंगर असते. ओके. तर तुमचा हंगर टाइप कोणता? तर हंगर का होते तुम्हाला? कारण की तुम्ही शरीराला आवश्यक गोष्टी दिल्या नाहीये. शरीर अगदी झाडासारखं आहे. त्याला मुबलक प्रमाणात सूर्यप्रकाश, मुबलक प्रमाणात पाणी आणि मुबलक प्रमाणात खत लागणार आहे. अगदी तेच जर तुम्ही दिलत, तर ते नुकसानदायक नसेल. तर तुम्हाला जर क्रेव्हिंग पासून थांबायचं असेल, तर येस, ह्या प्रकारात खायला सुरुवात करा. नक्कीच उपयोग होईल. बरं, हे स्ट्रेस हे रिलेटेड असं ऐकण्यात आलेलं आहे किंवा बऱ्याचदा बोलण्यात आपण ऐकतो सुद्धा की स्ट्रेस हा गटशी रिलेटेड आहे. तर आपण गट हेल्थ वरती थोडा बोलूया. आणि तुमचं मत काय, गट हेल्थ किती महत्वाची आहे आजच्या जीवनात किंवा आधीपासूनच शरीरावर कसं इम्पॅक्ट करते ते? अगदी. हा विषय तसा फार मोठा आहे, बट त्याला मी थोडंसं सिम्प्लिफाय करण्याचा प्रयत्न करतो. कारण की आपल्या शरीरामध्ये 70 ट्रिलियन एवढे सेल्स आहेत. अगदी डोक्याच्या केसांपासून ते पायाच्या नखापर्यंत आपले प्रत्येक ऑर्गन ना ऑर्गन सेल्सने बनलेले आहेत. तसंच आपल्या पोटामध्ये गट म्हणजे काय बरं? तर आपलं तसं बघायला डायजेशन सिस्टम हा आपल्या माउथ पासून सुरुवात होते ते अॅनसला एंड होते. बट जे गट मायक्रोबायोटा आहे, म्हणजे चांगले बॅक्टेरिया, हे तुमच्या स्मॉल इंटेस्टाईन मध्ये असतात. याला मराठी लँग्वेजमध्ये छोटं आतडं असं म्हणतात. ओके. आता या छोट्या आतड्यांमध्ये साधारण 140 ट्रिलियन बॅक्टेरिया आढळून येतात. आणि ऑफकोर्स जसं आपल्या सर्वांचे फिंगरप्रिंट वेगवेगळे आहेत, तसेच सर्वांचे बॅक्टेरिया सुद्धा वेगळे आहेत. म्हणून बऱ्याचदा एखाद्या व्यक्तीला हे अन्न पचतं आणि दुसरं अन्न पचत नाही. का? हे सगळं बॅक्टेरिया डिसाईड करतात. तर जसं तुम्ही आपण विचारलं की स्ट्रेस आणि बॅक्टेरियाचा याचं काही कनेक्शन आहे का? ते येस, ऑफकोर्स आहे. एकदम सोप्पं प्रश्न विचारतो म्हणजे समजेल. एखादा व्यक्ती असा आहे ज्याचं सकाळी उठल्यानंतर पोट साफ नाही झालं, तो कसा फील करेल? फार विचित्र फील करेल की नाही? चांगलं नाही करणार. तर अगदी त्याच प्रकारे तुमच्या पोटामध्ये जर पोट साफ नसेल तर स्ट्रेस वाढणार आहे तुमचा. ओके. तर येस, गट अँड ब्रेन ऍक्सिस असणार आहे आपला. तर तुम्हाला जर फॅट लॉस करायचा आहे, इन्सुलिन रेझिस्टन्स पासून थांबवायचं आहे, ब्लड प्रेशरला चांगलं करायचं आहे, हॉर्मोन्सला चांगलं करायचंय, स्लीप क्वालिटीला बॅलन्स्ड आउट करायचंय, बायो क्लॉकला चांगलं करायचं, तुम्हाला ऍक्च्युअल मध्ये तुमच्या गट मायक्रोबायोटावरती त्याला फ्लरिश करणं गरजेचं आहे. ओके. आणि तो तेव्हाच होतो जेव्हा चांगल्या प्रकारामध्ये तुम्ही बॅक्टेरिया द्याल. तर येस, त्यांचं खाणं काय? फर्स्ट, फायबर. येस, त्यांचं ते अन्न आहे. आणि सेकंड काय आहे? तर प्रोबायोटिक आणि प्रीबायोटिक. ह्या दोन्ही गोष्टींना जर तुम्ही केलं तर तुमचा जो स्ट्रेस आहे हा अगदी उत्तम प्रकारे कमी होईल. पण हा हा इन अ डे, इन अ नाईट नाही होत. इट विल टेक टाइम. साधारण 21 दिवसापासून 180 दिवसाचा कालावधी लागतो. तुम्ही तुमच्या शरीराला किती डॅमेज केलेलं आहे त्याच्यावरती ते ठरेल. ओके. असं. आणि हो, इकडे मी थोडंसं ऍड ऑन करू इच्छितो. हे साधारण मला येतं
बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो, की मला सकाळी उठल्यानंतर आपल्याकडे असं म्हटलं जातं, मी फ्रेश होऊन आलो. आपल्या भारतीयांसाठी जी संकल्पना फ्रेश होणं, हे अंघोळ करणं नसून वॉशरूमला जाऊन पॉटी करणं आहे. अ, ओके. तर युरोपियन लोकांमध्ये तसं नाही मला आढळून आलं, तसं पाहायला गेलं तर. ते साधारण 1 दिवस सोडून 2 दिवस सोडून पॉटी पास करतात, ते फील गुड. बट आपल्या भारतीयांच्या डोक्यात असं आहे, की सकाळी उठल्यानंतर पॉटी झालीच पाहिजे. अदरवाईज आम्ही फ्रेश नाही फ्रेश. झालो. तर हे डोक्यातून काढून टाका. ओके. अगदी नॅचरल आहे. तुम्ही रात्री काय खाल्लं, तुमचा स्ट्रेस लेव्हल कसा, झोप कशी झाली, याच्यानुसार ते खालीवर होणार आहे. सो चिल. टेन्शन घेऊ नका. फक्त तुम्ही त्याच्यावरती कॉन्स्टंटली काम करणं गरजेचं आहे. तर ते नक्की होईल. नाही, नक्कीच खूप चांगली ऍडवाइस होती ती सगळ्यांसाठी, सगळ्याच लिस्नर्ससाठी आपल्या. आपण वळूया आता मेन विषयाकडे ऑल्सो, कारण तो खूप चर्चेचा असतो. वेट लॉस, ज्याच्यासाठी आय एम शुअर तुमच्याकडे पण बरेच ते तुमचे पार्टिसिपेंट्स येत असतील. वेट लॉस आणि फॅट लॉस, काही काही जणांचा वेट लॉस खूप पटकन होऊन जातो, पण काही काही जणांचा दिसतच नाही. तर ह्याच्यावरती तुम्ही काय म्हणाल? वेट लॉस वर्सेस फॅट लॉस. ओके. सो हा अगेन वेट लॉस आणि फॅट लॉस हा अगदी सोपा आहे. ओके. कोणीही करू शकतो. बट प्रॉब्लेम माहितीये काय? कोणी करत नाही. तसं बघायला गेलं तर असा कोणताही पृथ्वी तलावरती प्राणी नाहीये किंवा ह्युमन नाहीये, की ज्याला जाड्याचं बारीक कसं व्हायचं किंवा फिट व्हायचं माहिती नाहीये. आपल्या सर्वांना एक रोग झालेला आहे असं मी म्हणतो. आय नो एव्हरीथिंग. कारण की आपण सोशल मीडिया ओपन केल्यानंतर आपल्याला सर्वच दिसतंय आता. हो, बट ते ऍक्च्युअली तुम्हाला ऍप्लिकेबल होतंय की नाही, हे कसं कळणार बरं? बरोबर. ओके. तर हे तुम्हाला तुमच्या कोच सोबत बसून, न्यूट्रिशनिस्ट सोबत बसून तुम्हाला ते प्लॅन आउट करणं गरजेचं. तर येस, फॅट लॉस आणि वेट लॉस ह्या 2 वेगवेगळ्या संकल्पना आहेत. जसं आपण आजारी झालो की नाही, आपण आजारी पडल्यानंतर आपलं ड्रॅस्टिकली वजन कमी होतं. तर त्याला वेट लॉस असं म्हणता येतील. ज्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये मसल पर्सेंटेज ड्रॉप होतो आणि फॅट पर्सेंटेज वाढतो. त्याला वेट लॉस असं म्हणतात. आणि हम्म. सेकंड आपण म्हणालात की फॅट लॉस, ज्याच्यामध्ये आपण मसल पर्सेंटेजला हळूहळू वाढवतो आणि फॅट पर्सेंटेजला हळूहळू कमी होतो. ओके. त्याला आपण फॅट लॉस म्हणू. ह्या दोनही प्रक्रियांमध्ये तुम्हाला मेजर कसं करता येईल बरं? तर इंच लॉस तुम्हाला चेक करावा लागेल. ओके. तर तुम्हाला तुमचा फॅट लॉस चेक करायचा आहे. आणि अजून एक एक प्रो टिप देऊ इच्छितो. प्रो टिप अशी आहे, वजन काट्याचा मोहताज बनू नका. दररोज सकाळी उठणं, रोज वजन चेक करणं, "अरे, माझं वजनच कमी नाही झालेलं आहे." असा गैरसमज काढून टाका. प्रत्येक महिन्याला आपलं मॅक्सिमम 2 केजी फॅट लॉस होऊ शकतं. ओके. किती? 2 केजी. बट लोकांच्या एक्स्पेक्टेशन एवढ्या हाय असतात, कारण की रील्स पाहून आलेले असतात बऱ्याच सारे, की त्यांना वाटतं की 1 महिन्यात 10 किलो, 15 किलो व्हावं. तुमचं वजन स्लोली अँड स्टेडीली वाढलेलं आहे. तसंच ते कमी होईल. ऑर एल्स होईल काय, जेवढं तुम्ही वजन वाढवाल, तेवढंच ते जलद गतीने परत येणार आहे. कारण की आपल्या शरीरामध्ये सेल्समध्ये एक स्टोरेज आहे, एक मेमरी आहे. ती तुम्हाला परत त्याच वेटवरती आणेल. तर एकदम सिंपल सांगेल मी आपल्या सर्वांना, कृपया करून कोणत्याही क्रॅश डाएटकडे, फॅट डाएटकडे न जाता तुम्हाला सिंपल बॅलन्स फूडला आणि ईटिंग हॅबिट्सला, ईटिंग विंडोज मी तर स्पेसिफिकली म्हणेल. ओके. आणि लाईफस्टाईल हॅबिट्सकडे जास्त लक्ष द्या. आणि ऑफकोर्स तुम्ही तुमच्या फिटनेस गोलला अचीव्ह कराल. हे छोटं टार्गेट नाही हां. हे डेस्टिनेशन नाहीये. इट्स अ जर्नी. वाव, हा फिटनेस. ते पण आहे. कारण हे खूप गैरसमज असतो बऱ्याच जणांचा, की आता मला कुठे जायचंय तर पटकन माझे 10 किलो कमी झाले पाहिजे, 5 किलो कमी झालं पाहिजे. हे समजणं खूप गरजेचं आहे, की प्रत्येकाची बॉडी टाईप एक वेगळी असते आणि प्रत्येकाला एक टाइम हवा असतो. तर आपण ह्याच्यावरतीच पुढे बोलूया, पण स्पेशल घटकांबद्दल. आपण येऊया मुलांकडे स्पेशली. आजकालची मुलं न्यूट्रिशन डेफिशियंट भरपूर आहेत. का? कारण आपणच ऍज अ पेरेंट्स पण, बरेचसे पेरेंट्स, म्हणजे मी पण एक पेरेंटच आहे. तर आपण एक पेरेंट म्हणून काय बोलतात ना, काय जबाबदारी घेतली पाहिजे आणि कसं मुलांना वळवलं पाहिजे न्यूट्रिशनकडे, किंवा न्यूट्रिशन फूड त्यांना कसं आवडलं पाहिजे, असं आपण काय करू शकतो? ओके. हा फार मजेशीर प्रश्न विचारलात मला आणि मला ना लिटरली व्हिज्युअलाइज झालं काहीतरी ते माझ्यासोबत शेअर करू इच्छितो. मी एका आउटलेट समोर उभा होतो. आउटलेटचं नाव नाही सांगणार.
त्या आउटलेटकडे ना गेल्यानंतर मला असं आढळलं, आई वडील आहेत ना ओबीज होते, दोघे पण. आणि त्यांचे मुलं सुद्धा ओबीज होते. तर हे झालं का असेल बरं? कारण की त्यांच्या आई वडिलांनी ज्या प्रकारे खाण्याचे इटिंग चॉईसेस निवडले, हम्म. तेच इटिंग चॉईसेस त्यांच्या मुलांनी निवडले. आणि आपण असं म्हणतो की नाही, माझ्या आई वडिलांना जे होतं तेच मला झालं. तर ते त्यांच्या ऍक्च्युअल मध्ये इटिंग चॉईसेसमुळे झालेलं आहे. तर ऑफकोर्स मुलांच्या आहारात काय खायला हवं? ते एकदम सिंपल आहे. प्रोटीन युक्त आहार. ओके, प्रोटीन म्हटलं का साधारण प्रत्येकाच्या मनामध्ये एक असं येतं की प्रोटीन पावडर खायची की काय? तर असं नाहीये. होलसम फूड खा, बरे सारे. जेव्हा मी प्रोटीन हे म्हणतोय, तर हम्म. साधारणतः सगळे न्यूट्रिशनिस्ट किंवा कोणी पण प्रोटीनला एग मध्ये बघतात. एग सोबत कम्पेअर करतात किंवा एग असतो, त्याच्यामध्ये 6 ग्रॅम प्रोटीन असतं. ते तुम्ही नक्की खाऊ शकता. जर तुम्हाला मी तर म्हणेल व्हेजिटेरियन असाल तरी पण ते खाऊ शकता तुम्ही. ठीक आहे. प्रोटीन इज व्हेरी मस्ट. सेकंड, कॅल्शियम. कॅल्शियम आपल्याला असं वाटतं की फक्त हड्ड्यांसाठी महत्वाचं आहे, तर नाही, तुमच्या हृदयासाठीही तेवढंच महत्वाचं आहे. आणि कॅल्शियमला ऍब्झॉर्ब करण्यासाठी व्हिटॅमिन D3 लागतं. थर्ड आहे आयर्न. त्याच्यामुळे तुमचं हिमोग्लोबिन चांगलं राहतं. ओके. बरेच सारे मुलं असतात की नाही, आजारी पडतात वारंवार हिमोग्लोबिन कमी झाल्याने, कारण की इम्युन सिस्टम त्यांचा स्ट्रॉंग नसतो. तर तुम्ही ह्या जर आयर्नकडे लक्ष जर दिलं, तर ते खूप चांगल्या प्रकारे होईल. आयर्न कशातून भेटणार आहे? तर पालकमधून तुम्हाला खूप छान भेटणार आहे. कसं खाता येईल बरं? आपण ना भारतीय पद्धतीने खाण्याचा फार मोठा प्रयत्न करतो. कसं? 3 चपात्या घेतल्या आणि थोडीशी पालकची भाजी घेतली, दॅट्स इट, वी डन. किंवा राईस आणि डाळ. तसं नाहीये. तुम्हाला भाजीचं पोर्शन जास्त घ्यायचंय, चपात्यांचं पोर्शन जेवढं तुम्हाला भूक आहे तेवढंच खा. आपल्या घरामध्ये माहिती नाही, आपल्या आयांना किंवा काय म्हणता येतील, वाईफ्सना असं असतं की नाही, आमचा नवरा किंवा आमचा मुलगा घरी आला तर एकदम काठोकाठ एकदम गच्च पोट भरेल एवढं खायचं. हो. तसं काही नाहीये. तुमची जेवढी आवश्यकता आहे तेवढंच खा. उगाचच काय म्हणतात, भीतीपोटी किंवा कोणीतरी सांगतं म्हणून खाऊ नका. आणि चौथं आणि सगळ्यात महत्वाचं, हेल्दी फॅट्स. गुड फॅट मुलांना द्या, ओमेगा 3 द्या. खूप महत्वाचं आहे त्यांच्या ब्रेन हेल्थसाठी. ओके. जंक फूड कमी करा आणि होममेड जितकं जास्त करता येईल तितकं जास्त करायचा प्रयत्न करा. ऑफकोर्स तुमची मुलं आहेत ना, हे तुम्ही जे करताय ना तेच इम्प्लिमेंट करणार आहेत. तर बऱ्याचदा आपण काय करतो, मोबाईल आपण हातामध्ये धरतो स्वतः आणि मुलांना सांगतो बुक वाचा. इट इज नॉट पॉसिबल. तर तुम्हाला स्वतःला पहिल्यांदा हातामध्ये बुक घ्यावं लागेल, तेव्हा तुमची कॉपी मुलं करतील. त्याच प्रकारे तुम्हाला पहिल्यांदा चांगलं करेक्ट फूड खावं लागेल, त्यानंतर तुम्ही मुलांकडनं चांगली अपेक्षा करू शकाल. तुम्हाला पहिलं खेळावं लागेल, त्यानंतर तुमची मुलं खेळतील. राईट? हे असं मला तरी वाटतं. नाही, खरंच खूप चांगला मेसेज होता हा सगळ्या पेरेंट्ससाठीच, जे हे व्हिडिओ बघतील. नक्कीच तुम्ही इम्प्लिमेंट पण करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमचे चॉईसेस चेंज करा, म्हणजे मुलांमध्ये पण तसा सुधार तुम्हाला दिसेल. आणि नंतर वळूया आपण दुसऱ्या घटकाकडे, ते म्हणजे महिला घटक. स्पेशली जे मेनोपॉज थ्रू जातात किंवा आफ्टर 40 जे जातात, त्यांच्यामध्ये बरेच हॉर्मोनल चेंजेस होतात. तर हम्म. तुम्ही असं काय सजेस्ट कराल की त्यांनी काय नक्की आहार घेतला पाहिजे असा, किंवा काय काळजी घेतली पाहिजे की 40 नंतर जे जे चेंजेस होतात, मूड स्विंग्स होतात, बरेच काही चेंजेस होतात, तर त्यांनी अशी काय काळजी घेतली पाहिजे त्यांच्या आहारामध्ये, किंवा काय वाढवलं पाहिजे ज्याच्यामुळे हे सगळं एकदम स्मूथली होईल ती प्रोसेस. कारण काही काही वेळा असं पण होतं की घरच्यांना पण कळत नाही की बाबा हिच्यावर होतंय काय, आणि तिला स्वतःलाही कळत नाही की नक्की काय चालू आहे माझ्या शरीरात. ते मी कोणाला सांगावं, कसं सांगावं. तर हे कसं आपण आहारा थ्रू कसं त्यांना समजावून देऊ शकतो? अगदी. सांगतो नक्कीच. कारण की आपल्याकडे बरेच सारे जे पार्टिसिपंट येतात ते मोस्टली 40च्या नंतरच येतात. याचं कारणही मी तुम्हाला सांगतो. होतं काय माहितीये का? भारतीय किंवा मला तर वाटतं सर्वच जे स्त्रियांचं जे आयुष्य आहे ना, हे कुटुंबाभोवती फिरतं. ओके. पहिल्यांदा त्यांचे पॅरेंट्स असतात, त्याच्यानंतर त्यांचा हसबंड असेल, त्यानंतर त्यांची मुलं. पहिल्यांदा आमच्या सासू-सासऱ्यांना चांगलं व्हावं, त्यानंतर आमचे हसबंड आहेत त्यांना चांगलं व्हावं. आणि याच्यामध्ये 40शी पर्यंत एवढे त्या गुरफटून गेलेल्या असतात, की त्या स्वतःकडे लक्षच द्यायचं विसरून जातात. सगळ्यात शेवटी जेवण जेवतात. जे काही राहिलेले म्हणजे लेफ्ट ओव्हर असतं तिथपर्यंत ते गेलेलं असतं. तर सगळ्यात पहिलं तर तुम्ही कचऱ्याचा डब्बा नाही आहात.
हे समजून घ्या. ओके. तुम्ही स्वतःला प्रायोरिटाईज करा. पहिल्यांदा जेवण्याचा प्रयत्न करा. ओके. हे फार जास्त महत्वाचं आहे. आणि आपल्याकडे जेव्हा 40s नंतर ज्या कोणी फिमेल्स येतात, ज्या कोणी आमच्या बहिणी येतात, त्यांच्यासोबत झालेलं असतं असं, की एक असं होतं प्रॉब्लेम, की ज्या वेळेस त्यांना हे सगळं कळतं की नाही 40शी मध्ये, तेव्हा त्यांना ऑस्टिओपेरोसिस झालेला असतो, कमरेचं दुखणं झालेलं असतं, मायग्रेन झालेलं असतं, सगळंच म्हणजे शरीराचा एक एक हिस्सा असा आवाज करायला लागतो. का? 18 ते 40 मध्ये त्याच्यामध्ये लक्ष नाही दिलं. तर काय करावं लागेल? खूप सिंपल आहे. हॉर्मोन्सना तुम्हाला जर मेनोपॉज असेल, तर येस, तुम्हाला एकदम सिंपल गोष्ट, जसं मी तुम्हाला सांगितलं, प्रोटीन प्रोटीन इंटेक वाढवायचा आहे. ओके. आणि सेम टाइमला जर एक्सरसाइज करत नसाल, तर प्लीज सगळ्या बहिणींना मी सांगू इच्छितो, एक्सरसाइज म्हणजे वॉक नाही. कृपया करून याला डोक्यातून काढून टाका. मी जेव्हा हे सांगतो ना, की बाबा एक्सरसाइज करा, तेव्हा आमच्या बहिणी सांगतात, "काय आम्ही सकाळपासून किचनमध्येच उभ्या असतो." तर नाही, त्याला एक्सरसाइज नाही म्हणत, त्याला एक्झर्शन म्हणतात. ओके. सो हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. ओके. हॉर्मोन्सना स्टेबलाइज करण्यासाठी आपल्याला खूप सिंपल वे मध्ये व्हिटॅमिन D3 लागेल. ओके. त्यानंतर कॅल्शियम लागेल, आयर्न लागेल, मॅग्नेशियम लागेल, मॅग्नीज लागेल. असं एक होलसम फूड आहे, ते तुम्हाला चॉईस करावे लागतील. आणि हो, त्याहून जास्त महत्वाचं मेनोपॉज नंतर जे गोष्टी घडतात ते म्हणजे इमोशनल इम्बॅलन्स होतो. ओके. सो इमोशनल इम्बॅलन्स जर होत असेल, तर अशा लोकांसोबत राहा जे खूप जास्त हॅपी आहेत. ओके. त्यांच्यासोबत राहा. कारण की होतं असं स्त्रियांचं, की ते अशाच लोकांसोबत राहतात, की जे ऑलरेडी त्यांच्या सोबतीला आहेत. ओके. त्यांची दुखणे, रडगाणी वगैरे होत आहेत. तर नाही, त्यातनं काढून टाका स्वतःला. पॉझिटिव्ह माइंडसेट, पॉझिटिव्ह अप्रोच ठेवा सतत. स्वतःच्या आहाराबद्दल, स्वतःच्या माइंडसेट बद्दल, हे सगळं इकडून होणार आहे. आणि काही हरकत नाही, मेनोपॉज झाला म्हणजे काही सगळं जग संपलं. बस 60-20 रूल आहे, तो व्यवस्थित फॉलो करा. म्हणजे 80-20, 80% इज युअर डाएट अँड 20% इज युअर एक्सरसाइज. याला खूप चांगल्या पद्धतीने फॉलो करा. 80% क्लीन खा आणि 20% ओकेजनल ट्रीट्स द्या. हेही महत्वाचं आहे. ओके. तर संपूर्णपणे हे टाळा आणि ते काय पकडा झालं? असं काही नाहीये. खूप जास्त स्ट्रेस येतो किंवा कधी-कधी खूप चिडचिड होते. अशा सगळ्या गोष्टीतून ती स्त्री जात असते. तर एक रोलर कोस्टर राईडमधून जात असतात. तर त्यावेळेस ऑफकोर्स इमोशनल सपोर्ट हा बोलण्यातून चांगल्या प्रकारे असणं गरजेचं आहे आपल्याला. आणि ऑफकोर्स तुम्हाला होत नसेल तर थोडं मनातल्या गोष्टी आहे ना हळू शेअर करायला शिका. तसंही जमत नसेल, कोणी आजूबाजूला नसेल, तर एकदम सिंपल गोष्ट आपण त्या सगळ्या जे थॉट्स आहेत ते लिहायला सुरुवात करा. असं मला तरी वाटेल, ज्या स्त्रिया एकट्या आहेत किंवा अशा कुठेतरी लांब राहत आहेत, की ज्यांच्या आजूबाजूला कोणी नाही शेअर करण्यासारखं, तर त्यांनी नक्की ते करावं. किंवा थर्ड गोष्ट ते म्हणजे अशा कम्युनिटीमध्ये स्वतःला इंट्रोड्यूस करून घ्यावं, की जिकडे सगळे हॅपी हॅपी आहेत. ओके. कारण की माणूस हा सामूहिक प्राणी आहे. ओके. तो ग्रुपमध्ये राहण्यासाठी बनलेला आहे. तुम्ही एकटे जास्त वेळ सर्व्हाइव्ह नाही करू शकणार. सो अशा ग्रुप सोबत जॉईन व्हा. कोणताही ग्रुप असेल, त्याच्याबद्दल नाव नाही, त्याच्याकडे लक्ष द्या. खाण्यामध्ये काहीच करावं लागेल तर यस, खाण्यामध्ये खूप जास्त गरज आहे, ते म्हणजे तुमच्या प्रोटीनची. स्त्रियांच्या शरीरामध्ये तसं पाहायला गेलं तर मसल पर्सेंटेज कम्पेअर टू पुरुषांच्या कमी असतो. तर फॅट पर्सेंटेज वाढत असतो. त्याने होतं असं, की शरीरामध्ये एस्ट्रोजन हॉर्मोन आहे, तो मध्येच कमी होतो, मध्येच वाढतो. कॉर्टिसोल हॉर्मोन हा जो स्ट्रेस हॉर्मोन आहे तो वाढतो. तर ह्या सर्व घटकांसाठी आपल्याला प्रथिने देणं गरजेचं आहे. प्रथिने द्यायला सुरुवात करा चांगल्या प्रकारे आपण. सेकंड गोष्ट आहे ते म्हणजे व्हिटॅमिन D3, ज्याने हे एक म्हणता येईल एक असं व्हायटल न्यूट्रिएंट आहे, जे की प्रत्येक हॉर्मोनला रेग्युलेट करतं. ओके. तुमच्या स्लीप सायकलला रेग्युलेट करतं, तुमच्या मूडला रेग्युलेट करतं. सो प्लस चेक करा आपण तुमच्या शरीरात डेफिशियन्सीज काय आहेत. जर तेच चेक न करता कोणीतरी सांगतंय, कोणीतरी रील्स बघताय, व्हिडिओ बघताय आणि लगेच स्टार्ट कृपया करू नका. पहिलं चेक करा नक्की काय प्रॉब्लेम आहे. आणि हो, सगळ्यात महत्वाचं, प्रॉब्लेमला प्रॉब्लेम समजा. प्रॉब्लेमला प्रॉब्लेम समजल्यानंतर त्याच्यावरती काम करता येईल.
ओके, की नाही आता माझं झालंय वय, आता असं होणारच आहे. कृपया करून असं डोक्यातून काढून टाका. कारण की घरातली स्त्री ही मला असं वाटतं परिवाराची मान आहे. ओके, तर ही मानच डिसाईड करते कुठच्या दिशेने डोक्याने वळायचं. वळायचंय. ओके, बरोबर. तर तिला चांगलं असणं फार गरजेचं आहे. प्रथिने, सेकंड गोष्ट व्हिटॅमिन D3, थर्ड गोष्ट ते म्हणजे आयर्न. आयर्न रिच फूड खाणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही ब्रॉकली खाऊ शकता, स्पिनॅच खाऊ शकता, चांगले प्रकारचे मास्यांचा, जर तुम्ही व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन असाल तर मास्यांचं नक्की आहारात सेवन करा. चिकन खाऊ शकता. जर व्हेजिटेरियन असाल तर ऑफकोर्स तुम्ही मला माहित नाही तुम्हाला अलाव आहे की नाही, बट नक्की अंड तर नक्की खायला हवं. अंड्यातलं येल्लो हे फार महत्वाचं आहे, जे की आपण टाकून देतो. त्याच्यात फोलेट आहे, विटॅमिन B12 आहे, विटॅमिन B6 आहे, विटॅमिन B7 आहे. म्हणजे पॉवर हाऊस आहे ज्याला आपण टाकून देतो. ऍटलिस्ट दिवसभरात 3 फुल एग खाणं गरजेचं आहे. ऑफकोर्स ज्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम नाहीये किंवा काही प्रॉब्लेम नाहीत त्यांनी नक्की खावेत, असं मी सर्वांना सांगेन. आणि चौथं आणि सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे स्लीप सायकल. ओके, तुमची स्लीप सायकलकडे लक्ष द्या. हळूहळू हळूहळू ती तुमची स्लीप सायकल थोडीशी डिस्टर्ब होणार आहे, असं आधीच मानू नका. मेडिटेशनकडे लक्ष द्या. सगळी ओव्हरऑल हेल्थ आहे, असं काही एक पर्टिक्युलर गोष्टच करायची एलिव्हेट आणि ही सोडून द्यायचं असं काही नाहीये. तर सर्व गोष्टींकडे थोडं थोडं लक्ष द्या आणि ऑफकोर्स कोणातरी अशा व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली करा की ज्याला हे माहिती आहे ऑलरेडी. आपलेच आपण डॉक्टर नका बनू, हे नक्की सांगू इच्छितो. नाही, खरंच खूपच छान ऍडवाइस दिली. मेन म्हणजे सेल्फ केअर, ज्याच्याकडे आपण खूप दुर्लक्ष करतो. स्पेशली स्त्री हा घटक हे खूप सेल्फ केअरकडे दुर्लक्ष करतात किंवा बोलतात ना साईडला ठेवून देतात. ते गरजेचं आहे आणि प्रोफेशनल गायडन्स हे नक्कीच तुम्ही घ्या. तुमचं तुम्ही उपाय करायला बघू नका. जेव्हा तुम्हाला वाटतं की काय प्रॉब्लेम आहे तेव्हा तुम्ही प्रोफेशनल गायडन्स घेतलाच पाहिजे. आपण वळूया आपल्या तिसऱ्या घटकाकडे, तो म्हणजे सीनियर सिटीजन्स म्हणजे वृद्धां. तर वृद्धांसाठी तुमच्यामध्ये काय आहार असला पाहिजे? ओके. तसं बघायला गेलं तर वृद्धांसाठी असा काही वेगळा आहार असा काही नसतो. बट येस, जसं जसं आपलं वय वाढत जातं की नाही, तर शरीरामध्ये बाय द वे म्हातारपण याला जर सोप्या भाषेत जर मला सांगायचं झालं, तर मी एका उदाहरणासकट सांगू इच्छितो, म्हणजे समजेल आपल्याला. हम्म. जसं लहान बाळ असतं की नाही, तर लहान बाळाचं फ्लेश, चरबी ही थोडीशी गुलाबी असते, व्हाईटिश असते. बरोबर. ओके, आणि तेच समजा आपण जर म्हाताऱ्या व्यक्तीकडे बघितलं तर आपली जी फॅट सेल्स आहेत ते ब्राऊन कलरचे असतील. ओके, सो याचा अर्थ काय बरं, तर आपलं शरीर आतून कुक होत असतं. जसं आपण चिकनला कुक कसं करतो आणि तो जेव्हा फ्लेश व्हाईट असतं आणि जसं त्याला कुक करतो आपण कसं होतो, ब्राउनिश होतो. ब्राउनिश. So ही कुकिंग प्रोसेस चालू असते आपल्या शरीरात. ओके, जेव्हा तुमची कुकिंग प्रोसेस ब्राऊनला होणार तेव्हा तुम्ही म्हातारपणाकडे गेलेले आहात आणि तुम्ही पूर्ण कुक झालात तर मग आपला मृत्यू. ओके, तर या कुकिंग प्रोसेसला तुम्ही थांबवू शकत नाही. त्याचे रेग्युलेटर्स तुम्ही असतात की नाही कमी जास्त करू शकता. ओके, आणि यासाठी सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे अँटीऑक्सिडंट्स. ओके, अँटीऑक्सिडंट्स मध्ये व्हिटॅमिन C येतं, व्हिटॅमिन E येतं. ओके, आणि या सोबतीलाच त्याच्यासाठी महत्वाचं म्हणजे जॉईंट्स. वृद्धपकाळामध्ये प्रत्येक व्यक्तीला जॉईंटचे प्रॉब्लेम्स येतात, तर त्यांनी ग्लुकोजामाइन घेणं फार गरजेचं आहे. व्हिटॅमिन D, कॅल्शियम, फोलेट हे सगळे न्यूट्रिएंट्स त्यांना घेणं गरजेचं आहे. तर कशातून भेटतील बरं? तर आहारात तुम्ही खूप चांगल्या प्रकारे अशा प्रकारचा आहार चूज करणं गरजेचं आहे. मी परत एकदा सांगेल, प्रथिने. प्रथिने हा विषय परत परत येतो मला माहितीये, पण हे फार गरजेचे आहेत. ओके, आणि प्रथिने म्हटले की लोकांना हेच वाटतं पावडर खाव्या लागतील, तर तसं नाहीये. पण हा, जर तुमचा तो इनटेक ऑप्टिमम लेवलला जात नसेल तर येस, तुम्ही सप्लिमेंटचा आधार घेऊन त्याला नक्की अचीव करू शकता. ओके, बट हे कोणत्या तरी अशा व्यक्तीच्या गाईडन्स खाली की ज्याला ही माहिती आहे. सेकंड गोष्ट ग्लुकोजामाइन. ग्लुकोजामाइन काय करतं बरं, तर आपल्या शरीरामध्ये जेवढे पण जॉईंट्स आहेत त्या जॉईंटच्या आतमध्ये कार्टिलेज आहे. ठीक आहे, ज्याला आपण मराठीमध्ये गादी गादी झिजली असं म्हणतो. ठीक आहे, तर हे ग्लुकोजामाइन काय करतं, तुमच्या शरीरातली जी गादी आहे जॉईंटची त्याला नरिशमेंट देण्याचं काम करतं. तर हे नक्की घेणं गरजेचं आहे. बरेच सारे सप्लिमेंट्स भेटतात ज्याच्यामध्ये ग्लुकोजामाइन भेटतं, पण ऑफकोर्स हे डॉक्टरच्या किंवा न्यूट्रिशनिस्टच्या रेकमेंडेशन शिवाय वापर करू नका. थर्ड आहे व्हिटॅमिन D3. हे तुम्हाला घेणं गरजेचं आहे.
बरेच सारे सिनियर सिटीजन आहेत ना, हे फक्त आणि फक्त रिलाय करतात चालण्यावरती. ओके. तर सोबतीला थोडीशी स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं गरजेचं आहे. हे स्त्रियांबाबतीत सांगायचं राहून गेलं माझं. खरं तर स्त्रियांनीही स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं गरजेचं आहे. स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे वजन उचलणे. किमान आठवड्यातून 3 दिवस वजन उचलणे गरजेचे आहेत. ओके. इवन आपले सिनियर सिटीजनने सुद्धा. तर आपण याला खूप महत्वाचा हे करायला हवं. आणि त्याच्यानंतर तुमच्या शरीरामध्ये मॅग्नेशियमची कमतरता होते. मॅग्नेशियम काय करतं शरीरामध्ये, तुमच्या स्लीप सायकलला रेग्युलेट करतं. तुम्हाला जर व्यवस्थित झोप हवी असेल तर मॅग्नेशियमची फार जास्त आवश्यकता असते. तुम्ही पाहत असाल साधारण 60 नंतर बरेच सारे जे पॅरेंट्स असतात आपले, हे रात्री तर झोपतात, त्यानंतर 2-3 ला उठतात, त्यानंतर तसेच जागे असतात, इकडे तिकडे फिरतात. 5-6 ला जेव्हा आपण उठतो त्यावेळेस त्यांना झोपावं लागतं. त्यांची बरोबर. स्लीप सायकल डिस्टर्ब झालेली असते. का? कारण की शरीराचा जो सर्केडियन रिदम आहे, बायो क्लॉक, तो डिस्टर्ब झालेला असतो. तर या बायो क्लॉकला चांगलं करायला तुम्ही हेल्प घेणं फार गरजेचं आहे, की जे या प्रोसेसमध्ये शिकवतात. ओके. ही प्रोसेस आहे एक. एका रात्रीत होणं पॉसिबल नाहीये. तर हे तुम्ही हळूहळू करू शकता. ओके. तर या स्लीप सायकलला फार महत्वाचं आहे. तुमची रिकव्हरी गरजेची आहे. मी तर म्हणेल जेवणापेक्षाही तुमचं झोप फार गरजेची आहे. ओके. झोपेकडे कृपया करून निग्लेक्ट करू नका. मी बऱ्याचदा असे एल्डरली लोक बघितलेले जे म्हणतात की मी फक्त 2च तास झोपतो, 3च तास झोपतो. प्लीज असं करू नका. झोप ऍटलीस्ट तुमची 6 ते 7 तास डीप स्लीप जास्त पाहिजे. ऑफकोर्स हे बराच मोठा विषय आहे, बट मी तरी सुद्धा त्याला थोडं थोडं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्लीप सायकल वरतीच अजून एक महत्वाचा प्रश्न म्हणजे काही काही जणांचे असे शिफ्ट्स असतात, बोलतात ना, जे रात्रपाळी करतात किंवा ऑड शिफ्ट्स मध्ये काम करतात. त्यांच्यासाठी मग हे सर्केडियन रिदम कसं काम करतं बेसिकली? हा, तर त्यांच्यासाठी तर बायो क्लॉक तर डिस्टर्ब होणारच आहे. मी स्वतः 2017ला एक अशा प्रोसेसमध्ये होतो ज्याच्यामध्ये माझं स्वतःचं सर्केडियन रिदम बदललं होतं. म्हणजे 7 दिवस मॉर्निंग शिफ्ट, 7 दिवस नाईट शिफ्ट, 7 दिवस आफ्टरनून शिफ्ट. त्याच्यामुळे झालं असं होतं की मी खात तर व्यवस्थित होतो, बट तरी सुद्धा माझ्या शरीरामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स झालेला. ओके. इन्सुलिन रेझिस्टन्स होऊन माझं स्वतःला ग्रेड 2चं फॅटी लिव्हर झालेलं. आता हे झालं का? शरीरामध्ये जी क्लॉक आहे तो बिघडला. ओके. तर ह्या क्लॉकला जर तुम्हाला चांगलं करायचं असेल तर मी असं नाही म्हणणार तुम्हाला की तुम्ही तुमचा जॉब सोडून द्या. बट येस, स्पीक विथ युअर सिनियर, की त्यांना सांगा की बाबा मला असा असा इश्यू येतोय, तर मला एक चांगली शिफ्टसाठी बघा. ओके. हे बघावं लागेल. जर तुमच्याकडे ऑप्शनच नसेल दुसरा असं काही करण्याचा, तर त्याच्यातही चांगल्या प्रकारे करता येईल. कसं करता येईल तुम्हाला? तर जेव्हा तुम्ही झोप घेताय, ओके, बऱ्याचदा आपण काय करतो, एखादा व्यक्ती नाईट शिफ्ट करून आला तर तो काय करणार, खातो आणि खाल्ल्यानंतर झोपून घेतो. झोपून घेतल्यानंतर परत उठतो, परत खातो, इकडे तिकडे चालतो आणि झोपून घेतो. तर ह्या वेळेस तुम्हाला खूप पोषक आहार खाणं गरजेचं आहे. हाय इन प्रोटीन, ओके, हाय इन फॅट, चांगलं वालं हेल्दी फॅट आणि फायबर. दॅट्स इट. नो कार्ब्स त्यावेळी. कारण की शरीरात तेव्हा मेटाबॉलिझमचा स्पीड ऑलमोस्ट लो झालेला आहे आपल्या. ओके. दुपारी राईट चॉईसेस करा. ओके. हे असं मी असा एक हे नाहीये सिग्नल की बाबा मी इथपासून मुंबईपासून निघालो आणि दिल्लीपर्यंत गेलो. बरेचदा याच्यामध्ये असे मार्ग लागणार आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला सिग्नल्स लागतील. बऱ्याचदा तुम्हाला घाटाचा रस्ता लागेल. बऱ्याचदा तुम्हाला टोल नाके लागतील. म्हणजे काय सांगायचं झालं, ही फिटनेसची जर्नी आहे ना, ही सरळ रेषेत जाणारी नाहीये. बऱ्याचदा असे खाचखळगे येणार आहेत. त्यासाठी तुम्हाला एक चांगली कम्युनिटी आणि एक असा व्यक्ती गरजेचा आहे. मी माझं रिकमेंडेशन नाही सांगत, बट कोणी असेल, ओके, त्याच्यासोबत काम करा. हे तुमच्या स्लीप सायकलला आणि तुमच्या सर्केडियन रिदमला हळूहळू बॅलन्स आउट करतील. तर याच्याकडे लक्ष नाही दिलं तर आमच्याकडे बरेच सारे असे पार्टिसिपंट आलेत ज्यांना डिमेन्शिया, पार्किन्सन अशा परिणामातून ते जात आहेत. का? कारण की तरुण काळामध्ये त्यांनी असे सगळे शिफ्ट केलेले आहेत. 40 मध्ये त्यांना डायबिटीज होते, 60 मध्ये त्यांना पार्किन्सन होतो. तर ह्या सर्व गोष्टी घडतायत. तर कृपया करून स्वतःकडे लक्ष द्या आणि ऑफकोर्स जेवढं स्वतःला ताणू नका रबर बँड सारखं उगाच. ठीक आहे. आणि जसं मी सांगितलं, वी आर कुकिंग, ओके, आतून. सो तेवढ्या गोष्टींना कुक करू नका. रिलॅक्स.
मोठा श्वास घ्या, सोडा. तुम्ही स्ट्रेस मुक्त राहा, हे एक की आहे स्वतःची. बस एवढंच सांगायचं आहे मला याच्यामध्ये. नाही, खरंच खूप गोल्डन की सांगितली ऍक्च्युली. स्वतःच्या मनाचं ऐका, मेन म्हणजे ते खूप गरजेचं आहे. कारण प्रत्येकाच्या मनातलं गोष्ट वेगवेगळी असते आणि प्रत्येकाचे बॉडी सायन्स किंवा सिग्नल्स हे वेगवेगळे असतात. ते ओळखणं खूप गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे वागणं हे त्याहूनही गरजेचं आहे. आपण वळूया आता रॅपिड फायरवर. मी तुला काही प्रश्न विचारणार आहे. त्याचं फक्त तू उत्तर देऊ शकता एक लाईन मध्ये सुद्धा. पहिलं म्हणजे एक सुपर फूड किंवा ब्रेन फूड तू काय ऍडवाइस करतो तुझ्या पार्टिसिपेंट्सला किंवा इन जनरल लिस्नर्सला तू काय सांगू इच्छितो? हेल्दी फॅट्स. तर हेल्दी फॅट्समध्ये तुम्ही अक्रोड खाऊ शकता, पंपकिन सीड्स खाऊ शकता, दही खाऊ शकता, कर्ड सुपर फूड आहे. ओके, अच्छा. नक्की खा तुम्ही ते. हा, ऑफकोर्स तुम्हाला ते पचतंय नाही पचत आहे, दॅट इज डिफरंट पार्ट. ऑफकोर्स तुम्हाला ते बसून मॅनेज करावं लागेल. अक्रोड खाऊ शकता, जसं सांगितलं ते. हेल्दी फॅट्स तुमच्या ब्रेनला खूप चांगल्या प्रकारे रिलॅक्स करतात. आणि सेकंड म्हणजे मॅग्नेशियम. ओके, मॅग्नेशियम फार गरजेचं आहे तुमच्या प्रत्येक मसल्सला रिलॅक्स करण्यासाठी. हे दोन फूड मस्ट ट्राय. ओके. कीटो डाएट की बॅलन्स डाएट? ऑफकोर्स बॅलन्स डाएट. कीटो डाएटला मी प्रमोट नाही करणार, वाईट नाही म्हणणार, पण प्रमोट नाही करणार, कारण की सगळ्या गोष्टींचं संतुलनच हे तुमच्या आयुष्याचं की आहे. ओके, एक हे चांगलं ते वाईट याच्याकडे न पडता बॅलन्सला जा. भले लेट होईल, काही हरकत नाही. अ, ज्या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट तुमचा 2 महिन्यात येणार, 6 महिन्यात येईल, बट ठीक आहे. बट ते सस्टेनेबल असेल. सस्टेनेबल गोलला स्वतःकडे लक्ष द्या. बस, दॅट्स इट, नथिंग मच. एक चीट मील की चीट डे? चीट मील. ऑफकोर्स. चीट डे कडे जाऊ नका, नाहीतर होईल माहिती. आमच्याकडे पार्टिसिपंट्स येतात मंडे टू फ्रायडे, जबरदस्त स्वतःकडे लक्ष देतात. म्हणजे व्यवस्थित वॉक करणं झालं, पॉझिटिव्ह माइंडसेट झाला, आणि जसा सॅटरडे आला आणि संडे आला, चीट डे होतो. म्हणजे जे 5 दिवसात जे केलेलं आहे ते सगळं झिरो. तर हो. कृपया करून असं करू नका. चीट मील गरजेचं आहे. ओके, तुमच्या ब्रेनसाठी, तुमच्या चवीसाठी. फॅट लॉस ना एक रेस्ट्रिक्शन्स नाही आहेत, हे एन्जॉयमेंट आहे. ओके, सगळं बॅलन्स मध्ये करा. बस, चीट मिल नाही. चीट मिल ऑफकोर्स, चीट डे नाही. छान. बरं, फ्रुट्स, फळं हे रात्री खायचे की दिवसा खायचे, कुठचं बेटर आहे? ऑफकोर्स फ्रुट्समध्ये फ्रक्टोज असतो, आणि फ्रक्टोज शरीरामध्ये ग्लुकोज स्पाइक करायला हेल्प करेल. सो मोस्ट प्रेफरली बघायला जर गेलं तर आपण शरीरामध्येच आपला जो बायोक्लॉक आहे हा सूर्याप्रमाणे चालतो. तर जसं जसं सूर्य मावळत जाईल तर आपल्या शरीरामध्ये जो मेटाबॉलिझमचा स्पीड आहे हा थोडा थोडा लो होणार आहे. सो मला जर विचाराल तर तुम्ही दुपारी मिड स्नॅक मध्ये, म्हणजे साधारण 11-12 मध्ये, आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या अगोदर एखादं फळ खाल्लं तरी पण चालेल. ओव्हर गोष्टी करू नका. नुसते फळच खाताय, नुसते सलाडच खाताय, नाही. संतुलित आहार आणि माइंडफुल इटिंग कडे लक्ष द्या. बस. आणि शेवटचा प्रश्न तो म्हणजे चहा की कॉफी? आणि कोण कुठचा किती हेल्दी आहे? अच्छा, तर चहा की कॉफी मध्ये मी जाईल ब्लॅक कॉफीकडे. ओके, ब्लॅक कॉफी, पण ती सुद्धा लिमिटमध्ये. ओके, ब्लॅक कॉफीमध्ये खूप चांगल्या प्रकारात अशा गोष्टी आहेत की तुमच्या लिव्हरला डिटॉक्सिफाय करायला हेल्प करते. ओके, येस. आपण मला अगोदर प्रश्न विचारलेला की नक्की किती कॉफी इनटेक तुम्ही घेऊ शकता. तर दिवसभरामध्ये तुम्ही 470 मायक्रोग्रॅम एवढं कॅफिन रिकमेंडेड आहे. तर त्यापेक्षा तुम्ही एक्सीड करताय, तर तुम्हाला झोपेचा प्रॉब्लेम, अलर्टनेस एवढी जास्त वाढेल की तुम्हाला झोपच लागणार नाही. ओके, 470 इट इज WHO ने रिकमेंडेड केलेलं आहे त्याला. येस. सो मी नक्की जाईल ब्लॅक कॉफीकडे विदाउट शुगर. ओके, किती वेळा? तर 2 वेळा पुरेशी आहे. नाही, ते खूप महत्वाचं होतं की फक्त 2 वेळा. ते रेस्ट्रिक्शन इम्पॉर्टंट आहे. कारण तुम काही काही जणांना असं वाटतं की कॉफी पिलं तर पूर्ण दिवस, पण काही काही जण कॉफीवर राहतात. तर असं नव्हे, तर तुम्हाला रेस्ट्रिक्ट करायला हवी ती क्वांटिटी, आणि कधी आणि केव्हा घेतली पाहिजे ते पण एक गरजेचं आहे खूप. केतन, तुम्ही थँक्यू सो मच, तुम्ही इथे आलात आणि तुम्ही इतके सगळे टिप्स तुम्ही शेअर केले. एक शेवटचा टिप म्हणजे तुमचा स्वतःचा डाएट मंत्र काय आहे? अच्छा, डाएट मंत्र फार सिंपल आहे. मी एका उदाहरणाकडे सांगेल. मी जेव्हा कोणाला विचारतो ना की बाबा तुम्ही काय खाता,
तर ते म्हणतात की काही नाही, सकाळी 2 चपात्या, दुपारी 2 चपात्या, रात्री 2 चपात्या, दॅट्स इट. थोडासा भात आणि डाळ, एवढाच माझा आहार आहे. मी बोललो, हेच खाल्लंय का इतके वर्ष? ते बोलले, हो. तर हे जाणणं गरजेचं आहे. तुम्हाला भूक उन्हाळ्यात कमी लागते, हिवाळ्यात जास्त लागते, पावसाळ्यात मीडियम लागते. बरोबर? कधी-कधी असं असतं की तुम्ही फार जास्त थकलेले असतात, कधी-कधी खूप जास्त एनर्जेटिक असतात. तर लिसन टू युअर बॉडी. हे आपण विसरून गेलेलो आहे. आपण फक्त आणि फक्त पोट भरण्यासाठी खातोय. तर असं कृपया करू नका. ओके? स्वतःच्या बॉडीकडे लक्ष द्या. ऐका त्याचे सिग्नल्स काय आहेत ते आणि त्याच्यानुसार वागा. बस. असं काही वेगळं डाएट नाहीये. बॅलन्सला सांभाळा. बॅलन्स काय आहे? तर 5 पिलर मी तुम्हाला सांगतो हेल्दी हॅबिट्सचे. तर फर्स्ट आहे पॉझिटिव्ह माइंडसेट. ओके? हे फार गरजेचं आहे हां. पॉझिटिव्ह माइंडसेट नसेल पुढे जाऊ शकणार नाही. सेकंड, क्लीन फूड अँड न्यूट्रिशन. क्लीन फूड, घरचं कुक फूड खा, चांगल्या कंपोझिशनमध्ये खा, चांगल्या वेळी खा आणि चांगलं न्यूट्रिशन घ्या. थर्ड, एक्सरसाइज. जर तुम्ही वेळ नसेल तर ऍटलीस्ट सकाळी 20 मिनिटं वॉक, दुपारी 20 मिनिटं वॉक, रात्री 20 मिनिटं वॉक. सिंपल आहे, करू शकता. आणि दिवसभरात प्रत्येक तासाला किमान 5-5 मिनिटाचा वॉक. फोर्थ आहे ते म्हणजे वॉटर इंटेक. प्रत्येक 20 केजी बॉडी वेट मागे ऍटलीस्ट 1 लिटर पाणी पिणंच आवश्यक आहे. प्रत्येकासाठीच नाही, बट येस, बॉडी टू बॉडी व्हेरी करेल. बट येस, हे प्यायला सुरुवात करा. जेवताना थोडंसं पाणी कमी प्या, जेवल्यानंतर पाणी मुबलक प्रमाणात पाणी प्या. आणि 5वं आणि शेवटचं, स्लीप. साऊंड स्लीप. 7 ते 8 तासाची झोप. ते कधी झोपावं बरं? बऱ्याचदा असं असतं की मी रात्री 2ला झोपून सकाळी 9ला उठेल. तर असं नाही. 12च्या अगोदरचा प्रत्येक तास हा 1.5 तासासारखा वर्क करेल. 12 पासून 2 पर्यंतचा प्रत्येक तास हा 1 तासासारखा वर्क करेल. आणि 2 ते पुढचा जो प्रत्येक तास आहे हा अर्धा तासासारखा वर्क करणार आहे तुम्हाला. म्हणजे तेवढी झोप तुमची कमी होणार आहे. वाटलं तुम्ही झोपलात खूप, बट हिलिंग नाही होणार. तर याच्याकडे लक्ष द्या. हे 5 पिलर आहेत तुमच्या हेल्दी आयुष्याचे. याला फॉलो करा. बस, बाकी आयुष्य फार सुंदर आहे. ओके? मजा करा, मस्ती करा, बट माइंडफुल इटिंगने. नाही, खरंच खूप छान बोलला आणि खूप छान मेसेज पण दिला आमच्या लिसनर्ससाठी. तर आपण हा संवाद इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया आपण वेगळ्या टॉपिकवर. न्यूट्रिशनवरती बरंच काही बोलण्यासारखी आहे. थँक्यू सो मच केतन फॉर जॉईनिंग. थँक यू सो व्हेरी मच. मला फार आनंद झाला तर आपण इन्व्हाइट केलं. आणि नक्कीच आपण परत एकदा भेटूयात अगदी ऍडव्हान्स लेवलला. हो. आणि आपल्या लिसनर्सला अजून चांगल्या चांगल्या माहिती देऊयात. आणि तुमचा चॅनल असा खूप खूप ग्रो हो, अशी मी सदिच्छा आपल्याकडे व्यक्त करतो. थँक्यू सो मच परत एकदा. थँक्यू सो मच केतन. केतन, तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही आज आमच्याबरोबर जुडले आणि आमच्या लिस्नर्सना इतकं छान मार्गदर्शन केल्याबद्दल. आजचा हा संवाद आपण इथेच थांबवणार आहोत, पण लक्षात ठेवा, आरोग्याची ही जर्नी आपण कंटिन्यू करायची आहे. छोट्या छोट्या बदलांनी सुद्धा भरपूर मोठा फरक पडतो. लक्षात ठेवा की आरोग्यच हे आपली सुपर पॉवर आहे आणि आरोग्य हेच आपलं औषध आहे. सो पुन्हा भेटूया एका नवीन एपिसोडमध्ये एका नवीन विषयावर. तोपर्यंत हॅपी राहा, हेल्दी राहा आणि आरोग्याची काळजी घ्या. आणि नक्कीच हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत नक्कीच पोहोचवा. धन्यवाद.